जे मोड आलेले मूग असले ना का भाजी पण छान म्हणते। त्यांचं नाव आहे हर्षदा शिंदे म्हणून नवरा बायको एक एक तास बोलतात म्हणजे नवल वाटणार की गोष्ट वाटतं। घर आमचं ना रिकामी रिकामी कुणाला पण जमत नाही आणि मला पण नाही जमत। जे बघा पाणी वगैरे काय होतं ना साखरेचं ते सगळं सुकलंय। काय काय आणलं ते एक 2-3 वस्तू त्याला सांगितल्या होत्या। अरे मार हवा उतर खाली बघा शेपटी हलते। पायाला माती किती लागते। झाली इस्त्री करून झाली। आता जा पाणी तापलं असेल चला तापायला आलंय थोडंसं बाकी आहे करून घे चल। चला कुणाला नाश्ता करायचा आहे बनवायचा आहे। आता सुरुवात करते नाश्त्याला। एक मिनिट लाईट चालू करते। हे बघा मूग भिजवलेले ना मोड बघा किती छान आलेत ते। हे असे मोड आलेले मूग असले ना का भाजी पण छान म्हणते आणि पौष्टिक एकदम। बघते जायचं काय बनवायचं का। शाळेत जायचंय आज बघा ही आले मृण्मयी आले दूध घेऊन आली होती आता जा ना शाळेमध्ये। जा म्हणजे उशीर होईल ना तुला जायला। दादा आत्ताच गेला आडा बंद करा जाते वेळी। नमस्कार मित्रमैत्रिणींनो मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। 8:30 वाजलेत सकाळचे। आपल्याला झाडांना जरा पाणी घालायला निघाले होते म्हणजे नवीन जी रोपं लावलेली आहेत ना त्यांना म्हटलं थोडंसं पाणी घालते आणि मग बाकीचे जे आहेत ना इतर कामं ती करायला सुरुवात करते। तर सगळ्यात आधी म्हणजे मी विसरायच्या आधी एक गोष्ट तुमच्याशी शेअर करते। आपला एक ताई आहेत ज्या बदलापूरला राहतात म्हणजे त्यांनी बऱ्याच दिवसापासून त्यांनी कमेंट केली होती पण कामाचा इतका व्याप होता ना त्याच्यामुळे मला राहिलं त्यांच्या कमेंटचा रिप्लाय द्यायला। त्यांचं नाव आहे हर्षदा शिंदे आणि त्यांची अशी कमेंट्स होती की ताई माझ्या मुलीचं नाव घ्या आणि तिला असं हाय करा असं। त्यांच्या मुलीचं नाव आहे प्रतिज्ञा पवार आणि त्या सातारला राहतात आणि त्यांना आपले व्हिडिओ खूप खूप आवडतात। तर प्रतिज्ञा पवार नमस्कार ताई तुम्हाला। तर तुम्ही जर का व्हिडिओ बघत असाल ना तर जरूर माझ्या कमेंटचा रिप्लाय द्या आणि मी सॉरी पण म्हणेन तुम्हाला कारण बरेच दिवस झाले त्यांची कमेंट आहे ना पेंडिंग होती। पण मग अशी तुम्हाला म्हणाले की कामाचं
हे व्यापामुळे जरा लेट झालं. तर चला आता सुरुवात करूया. आणि आज एक रेसिपी तुमच्याशी शेअर करायचा विचार आहे. दुधीचा हलवा आहे ना, बनवूया आपण. मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला सांगितलं ना, दुधी काढलं दाखवलं होतं ना, तर आज बनवते. म्हणजे भाजीपेक्षा ना आवडेल दुधीचा हलवा. कुणालच्या बाबांना पण खूप आवडतो, म्हणजे त्यांना गोड पदार्थ ना खूप आवडतात. दुधीचा हलवा आहे, गाजराचा हलवा, परत भोपळ्याचा हलवा बनवला होता, तो पण त्यांनी अगदी आवडीने खाल्ला होता. आता त्यांचे असं काय बनवलं ना का त्यांची आठवण येते खूप. आता किती दिवस झाले बाप रे, मला वाटतं 4-5 दिवस होऊन गेले त्यांना जाऊन. 2 तारखेला गेले. आजची तारीख पण माझ्या लक्षात नाही आहे. आता 1-2-4 दिवसामध्ये येतीलच ते. आपल्या बऱ्याच ताई मला कमेंट्स करतात की सेफ्टीसाठी, म्हणजे त्या काळजीपोटी बोलतात आम्हाला की म्हणजे दरवाजा वगैरे लॉक करून वगैरे राहा तुम्ही. तर नाही, दिवसभर बघा काही भीती नसते, पण रात्रीच्या वेळेस ना, म्हणजे संध्याकाळ झाली ना, अंधार झाला का आम्ही दरवाजा बंदच करतो, मग घराच्या बाहेर नाही. आणि कुणाला आहे ना जोडलं, त्याच्यामुळे असं काही टेन्शन नाही. आणि दिवसभर काय कामामध्ये निघून जातो. पुढचा दरवाजा बघा मी बंद करते. आत्ता बघा दार खिडक्या सगळी बंद आहेत पुढचे, फक्त मागचं हे ओपन ठेवते मी, कारण माझं सगळं काम आहे ना ह्या मागच्या साईडला असतं. आणि पुढचं काम झालं ना का मग ते बंदच करून टाकते मी. तर खूप काळजीपोटी तुम्ही म्हणता, मला पण समजतं त्या गोष्टी, पण नाही, आम्ही बघा सेफ्टी घेतो आहे आम्ही स्वतःची. त्यामुळे तुम्ही अशी काही चिंता करू नका, आम्ही सेफ आहोत एकदम. इथे अशी आमच्या गावाला ना अशी काही भीती नाही. भीती फक्त ना प्राण्यांची वगैरे, बाकी माणसं वगैरे सगळी अशी चांगली आहेत. असं कुणालचे बाबा नाही आहेत ना, आता घर एकदम नुसतं खाली खाली झालेलं आहे. त्यांचा ना काल रात्री फोन आला होता. जवळजवळ 11 वाजता त्यांनी फोन केला आणि जवळ 1 तास आम्ही बोलत होतो फोनवरती. आता तुम्ही म्हणून नवरा बायको 1-1 तास बोलतात, म्हणजे नवल वाटणार की गोष्ट तुम्हाला असं वाटेल, पण नाही, 1 तास पण आम्हाला कमी पडतो. म्हणजे बोलायला ना का सतत त्यांचं चालू असतं. मग असं झालं तसं झालं, मग प्रत्येक गोष्ट अशी डिटेलमध्ये सांगणं की आज मी हे केलं, आज मी ते केलं, म्हणजे किती बोलू आणि किती नाही असं त्यांचं असतं. येतील आता 2-4 दिवसात येतील. आम्ही पण खूप मिस करतो घरामध्ये. आम्हाला असं राहणं म्हणजे असं कठीण झालं आहे खूप. आता 1-2 दिवस काही वाटलं नाही, पण आता असं झालं ना की कधी येतात. त्यांना मी म्हणाले आता बस झालं असेल तर पटापट काय ते आटपा आणि या म्हटलं लवकर. आम्हाला ना सवय नाही हो त्यांच्याशिवाय राहायची, कारण इतकी वर्ष झाली ना लग्नाला माझ्या, म्हणजे आम्ही असं कधी लांब राहिलेलोच नाही. आता इथे गावी आल्यापासून कामानिमित्त त्यांना मुंबईला जावं लागतं, म्हणून ठीक आहे चला ॲडजस्टमेंट करावी लागते थोडीफार. पण 1-2 दिवस बरं वाटतं आणि त्याच्यानंतर मग असं नकोसं वाटतं. घर आमचं ना रिकामी कुणाला पण जमत नाही आणि मला पण नाही जमत. त्यांना काल सांगितलं आता या लवकरच, तर येतो म्हणून म्हणालेत, पण तरी पण मला वाटतं अजून 2-3 दिवस जातीलच. तोपर्यंत बघू. आता कामं पण आहेत ना महत्त्वाची, म्हणजे कामं टाकून पण ते येऊ शकत नाही. बघू आता. पण त्यांना आता मी सांगणार आहे पुढच्या वेळेला असं काही अर्जंट कामावर निघाले ना, म्हटलं एकटं मी पाठवणारच नाही आहे. खूप हे होतं आम्हाला, राहूच शकत नाही आम्ही, असं आहे ते. त्यांना म्हटलं 1-2 दिवसासाठी असेल तर ठीक आहे, पण असं 8-8, 10-10 दिवसासाठी एकटं पाठवणं कठीण आहे. मग आम्ही पण मग जाणं सांगाती. मग मी तर विचार केलेलाच आहे पक्का, इकडे आता नाही, बस झालं. इतकं भयान वाटतं ना. आपण असं म्हणतो की शेवटी काय घरातला मुख्य माणूस आहे, नसेल ना तर घर आपल्याला खायला उठतं. अजिबात आम्हाला जमत नाही. आणि असं अगदी अन्नपाणी पण आम्हाला गोड लागत नाही आहे. आता मी पण असं काय असं बनवते, कुणाला आहे म्हणून त्याला असं बनवून मी म्हणजे घालते, पण खायला अशी इच्छा होत नाही. मी सतत असं मनामध्ये विचार करत, आणि खाल्लं आहे नाही खाल्लं आहे, काय करत असेल असं. ते काय स्वतःची काळजी घेतात, पण तरी पण आपल्याला अशी चिंता लागून राहते. तर चला आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चूल ना आपली पेटते आहे ना, सकाळी पाणी तापवलं पेटवलेलं ना, अजून आहेत निखारे. पटकन म्हटलं चुलीवरतीच करते, कारण तुम्हाला माहितीच आहे हे हलवा वगैरे बघा असं बनवतो ना, तर भरपूर वेळ जातो शिजायला. तर म्हटलं गॅसवरती ठेवण्यापेक्षा इथं चुलीवरती म्हटलं पटापट होऊन जाईल. 1-2-4 मग लाकडं आणते तिकडनं आणि पटकन तयारी करून घेते. आणि अजून एक गोष्ट, मला ना असं खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून. माझं मन एकदम हलकं झालं, नाहीतर काय करू आणि काय नको असं झालं होतं. पण बरं वाटतं. आणि अशा मनातल्या गोष्टींना बोलायला पाहिजेच, कोणतरी हवंच बोलायला. तर तुम्ही आहात म्हणून बरं झालं. चला ही बघा आपली चूल. सुरुवात करते, सगळी तयारी करून घेते मी. आणि अजून एक गोष्ट, आता रेसिपीबद्दल तुमच्याशी बोलते मी, लक्षात आलं तर. हा जो हलवा मी बनवणार दुधीचा, तो मी किसून नाही घेणार आहे. म्हणजे आपला जर काही वेळ वाचवायचा असेल ना, तर किसून न घेता आपण भाजीला बघा कसे तुकडे करतो तसे करायचे. कारण किसताना बघा खूप वेळ जातो आणि काळा पण पडतो तो दुधी. मग
त्याच्यामुळे ना असं पटकन तुकडे करून घ्यायचे, शिजायला टाकायचं, पटापट होतं आणि एकदम मस्त असा दाणेदार हलवा तयार होतो. दाखवते तुम्हाला. चला सुरुवात करूया. तुम्हाला ना आधी साहित्य दाखवते. हा बघा आपला दुधी, आणि इथे हे दूध, ह्यात घी आहे, ह्यात साखर आहे, आणि बदाम, मनुके आणि वेलची. आता हे सर्व तुकडे करून घ्यायचे मला. तर दुधी बघा तुम्हाला मग असे म्हणाले ना त्याप्रमाणे सोलून घेते आणि त्याचे तुकडे करून घेते. तर आपलं भांडं बघा चांगलं आता तापलंय. आता ह्यात टाकते हा दुधी. असे तुकडे करून घेतले बघा, मोठे मोठेच. त्यात मी टाकते दूध, सर्व आपला ना अंदाजाने टाकायचं. आता बघा ह्या दुधामध्ये ना हा दुधी चांगला आता शिजू दे, एकदम चांगला शिजवायचा, आणि नंतरला ना मॅशरने मॅश करून घ्यायचा. त्याच्यासाठीच बघा मी ही कढई ह्याची घेतली, ॲल्युमिनियमची आहे ना ती घेतली. मातीची बघा आहे आपल्याकडे, पण त्यात कसं मॅश करायला मग जमणार नाही ना, भांडं तुटायचा चान्स असतो म्हणून. आता हे झाकण न ठेवता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवलं तर सगळं दूधमय ना बाहेर होतो येईल. आता इथे आग आहे ना मी चांगली मोठी करते, आणि हे शिजवल्यानंतर पुढचं तुम्हाला मी दाखवते. मग आता एक 15 ते 20 मिनटानंतर हा बघा दुधी ना शिजला आहे आपला. हे बघा दुधीचं पण पाणी सुटतं ना. आता बघा ह्या मॅशरनी ना सगळं मॅश करून घेते ह्यातच, एकदम चांगलं मॅश करून घ्यायचं. हे बघा 2 मिनटात व्यवस्थित सगळं मॅश करून झालेलं आहे. त्यात टाकूया आपण आता साखर. आपल्या चवीप्रमाणे साखर टाकायची. नंतर हे घी टाकते, म्हणजेच तूप, आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला साखरचं बघा आता पाणी होईल ना, आता पूर्ण सुकवून घ्यायचं चांगलं. हे सर्व आपल्या अंदाजाने घ्यायचं आहे साहित्य. पुन्हा आता पाणी सुटलं, आणि दुधी बघा किती होता मगाशी, आणि आता बघा किती झाला. आणि शिजल्यानंतर तर एकदमच हे होईल पूर्ण सुकल्यानंतर. आता हा पुन्हा व्यवस्थित त्याला एकजीव होऊ दे चांगला. जितका तो एकजीव होईल ना तितका आपला हलवा जो असतो ना एकदम टेस्टी लागतो. आता सगळ्यात शेवटी लास्टला तयार झाल्यानंतर आपण ते ड्रायफ्रुट्स आणि वेलची ते टाकूया. आणि आता बघूया आपण आपला हलवा. माझं आपल्या घरात काम चालू होतं. हे बघा झालं या, तयार झाल्या. सगळं जे बघा पाणी वगैरे काय होतं ना साखरेचं ते सगळं सुकलंय. असं एकदम आहे ना सुका करून घ्यायचा, मग मस्त लागतं चवीला. आणि किती प्रमाण बघा झालं आहे, दुधी किती मोठा होता बघा, आणि आता बघा किती झालं आहे. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स टाकते, जे आपल्या घरात असेल ना साहित्य ते टाकायचं, आणि वेलची पावडर चांगलं आता परत मिक्स करून घेते. आणि आता हा उतरवते. कुणालच्या बाबांना ना असा बघा हे कढईला लागलेला असतो ना, म्हणजे असं करपलेला पाहिजे त्यांना. पण आता म्हटलं नको उगाच वेळ जाईल परत. आणि आता ते ऊन पण आता लागते बघा, कडाक्याचं ऊन आलंय. झालं तयार बघा. पावणेबारा वाजले दुपारचे, आणि सगळं काम माझं ना घरातलं होत आलंय. मगाशी हलवा करता करताच मी जेवण करून घेतलं, कपडे धुवून झालेत, माझी जेवणाची भांडी आहेत ना नाश्त्याची ती सर्व घासून झालेत. आणि आता जरा किचनचा ओटा वगैरे ना गॅस वगैरे पुसून ठेवते. कुणालची वाट बघते कधीपासून, पण कुणाला यायला अजून बराच वेळ आहे. मला वाटतं 12:30च्या दरम्यान तो येईल, म्हणजे अजून पाऊण तास आहे मी एकटी.
कंटाळा आलाय आज बाहेर जाऊन पण काम नाही करू शकत कारण खूप ऊन पडलंय बाहेर म्हणून. आणि गावचं ऊन आहे ना खूप बेकार असतं, खूप कडकडीत ऊन पडतं गावाला. त्याच्यामुळे आता वाटतं घरात जितक्या तितकं आवरून घेते आणि मग थोडा वेळ बसते कुणाची वाट बघत. हा दुधीचा हलवा बनवलाय काय रे? तू भाजी आणलेली दाखवलीस मला, कुठे ठेवलीस? आज कुणाला भाजी घेऊन आलंय. भाजी म्हणजे 1-2-3 वस्तू हव्या होत्या ना म्हणून त्याने आणल्या नाहीत. म्हटलं सकाळपासून तुमच्याशी गाठ नाही म्हणून म्हटलं आता त्याला म्हटलं ये जरा. तो आता पाण्याचं काम चालू आहे आमच्याकडे. आवाज घ्या बघा, टाकीचा आवाज येतोय. आणि ती बघा भाजी आणलेली, दाखव रे काय काय आणलं ते. 1-2-3 वस्तू त्याला सांगितल्या होत्या. बघू दे. हा बघा बाहेर काढून ठेवू द्या, खराब व्हायची परत. कोथिंबीर होते, फ्लावर आणले, लसूण आणले आणि बटाटा. 4 वस्तू आणल्या नाही तर तिथे ठेवू द्या बॅगेच्या. ते मी आता सगळं ना कोथिंबीर साफ करून देते. हां चांगलं आणलंय ते. इथं ठेव परत मी आतमध्ये राहायला गेले तर परत राहून जाईल माझं. तू आता काय नाश्त्यामध्ये काय खाणार आहेस? हां दुधीचा हलवा बनवलाय. आणि वाजले बघा किती, 6 वाजलेत. कधी वेळा टाईम गेला काय माहीत पण नाही पडलं ना. पाणी भरताना किती वाजता पाणी लावलं? 4:30ला पाणी लावलंय. तो बघ फ्रीजमध्ये डबा ठेवलाय बघ प्लास्टिकचा भरून. तुला घे आणि बाबाला पण ठेव, दोघांनी खावा. 2 डिश झालाय, जास्त नाही झालेला आहे. एवढा मोठा दुधी होता ना कुणाल, तरी पण केवढूच झालंय. 2च डिश. मी फक्त अर्धा चमचा जरा टेस्ट करून बघितला. वरती बघ वरती दूध ठेवतो ना आपण. हां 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 तो प्लास्टिकचा डबा. हा आणि आता जरा निवांत बसते 10 मिनटं. पाणी ना भरली, टाकी ओव्हरफ्लो झाली. म्हणजे कुणालने खायला घेतलं आणि तेवढा टाकी ओव्हरफ्लो झाली. मग तसंच त्यांनी ते ठेवला आणि आता तो मोटर बंद करायला गेला आहे. आता त्याला येईपर्यंत 5 मिनटं जातील. आणि हे बघा हे सगळं खाली आता सगळं आवरायचं आहे. हे सगळं मिरच्या वगैरे सगळं सुकं घालते ना, ते आता उचलून ठेवायला लागेल. मी आता व्हिडिओची एंडिंग करत होती. हा डायरेक्ट आला आणि सरळ इथे मी बसली होती ना, हा सरळ ह्या दिवालावरती चढला बघा. आता दुसरे ना कोणतरी कुत्रे आलेत. ये इथे खाली उतर, उतर खाली, खाली उतर, उतर खाली. अरे मार हवा, उतर खाली. बघा शेपटी हलते. दिवस मावळायला आला मित्रमैत्रिणींनो. जरा ना एक राऊंड मारते. कुणालच्या बाबांचा ना फोन आलेला आत्ताच, त्यांच्याशीच बोलत होती. अर्धा-पाऊण तास गेला फोनमध्ये. आणि अजून एक गोष्ट, आपल्या चॅनलवरचे 12,000 सबस्क्रायबर म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली जी आहे 12,000चा आकडा पार केलेला आहे. त्याच्यामुळे खूप आनंद होतो आहे आणि तुम्हा सर्वांचे मी अगदी मनापासून धन्यवाद मानते. बऱ्याच ताईंचे भाऊंचे आपल्याला म्हणजे कमेंट्समध्ये त्यांनी लिहिलं होतं की ताई कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणून. खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचे. असेच आपले व्ह्युअर्स सबस्क्रायबर्स वाढत जाऊ दे, अशीच आपली यूट्यूब फॅमिली मोठी होत जाऊ दे अशी प्रार्थना करा देवाकडे.
चला हे असं जरा फिरलं ना का बरं वाटतं. पण कुणालच्या बाबांना मात्र मी खूप मिस करते या सकाळ संध्याकाळच्या वेळेला. तर चला मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आता इथेच संपूया आजचा. कसा वाटला जरूर सांगा कमेंट करून. रेसिपी आजची कशी वाटली ते पण सांगा कमेंट करून. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.